हाय फ्रेंड्स, मी दुर्गेश मखवान. वेलकम बॅक टू अनअकॅडमी लाईव्ह यूट्यूब चॅनल. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी जे एमपीएससीची तयारी करत होते ते सध्याच्या कोरोनामुळे जी काही महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आता तयार झालेली आहे, तर या परिस्थितीचा सामना करण्यासाठी अनेक सारे विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपल्याला बघायला मिळत आहे की बऱ्याचशांनी मागणी केलेली होती की एमपीएससीच्या ज्या काही पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे, ज्यामध्ये राज्यसेवेची परीक्षा आणि सोबतच कंबाईन एक्झाम, तर एमपीएससी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सुद्धा या कारणाची दखल घेत एमपीएससीने आता या परीक्षा ज्या आहेत या पुढे ढकललेल्या आहेत आणि त्या संबंधीची इम्पॉर्टंट माहिती आज तुमच्या समोर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेझेंट करणार आहे. मी दुर्गेश मखवान. माझ्यासोबत तुम्ही अनेक सारे व्हिडिओ बघितलेले असेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर मी महत्त्वपूर्ण माहिती जी मांडणार आहे ती म्हणजे एमपीएससीच्या राज्यसेवा परीक्षा आणि PSI STI ASO म्हणजेच कंबाईन परीक्षा ज्या आहेत आता या आपल्याला पुढे ढकललेल्या बघायला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या समोर जी माहिती मांडणार आहे त्या अगोदर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जे नोटिफिकेशन जारी केलंय त्या नोटिफिकेशनचा एक आढावा आपण लक्षात घेऊया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आज दिनांक 22 मार्च रोजी हे नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि या नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे की परीक्षेच्या दिनांका संबंधित विषय मांडलाय, ज्यामध्ये राज्यसेवेची पूर्व परीक्षा आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्व परीक्षा म्हणजेच आपल्या सर्वांची आवडती एक्झाम पोलीस इन्स्पेक्टर सोबतच STI आणि ASO या तिघ पदांसाठीची होणारी संयुक्त पूर्व परीक्षा. तर यासाठी नोटिफिकेशन मध्ये जो मुद्दा मांडलाय त्यामध्ये कारण दिलेलं आहे की नवल कोरोना व्हायरस जो आहे याचा वाढता प्रभाव लक्षात घेऊन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने याची खबरदारी घेत प्रतिबंधात्मक उपाययोजना ज्या काही होत आहेत त्यानुसार एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी येणाऱ्या 5 एप्रिलला होणार होती तीच परीक्षा आता पुढच्या 26 एप्रिलला होणार आहे. लक्षात येते, म्हणजे एक्झाम एप्रिल महिन्यामध्येच होणार आहे बट ती एक्झाम आता 26 एप्रिल रोजी होईल. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जी काही आपली कंबाईन एक्झाम आहे ही परीक्षा आपली 3 मे रोजी होणार होती बट ती परीक्षा आता 10 मे रोजी होणार असं यामध्ये या नोटिफिकेशन मध्ये जारी करून सांगितलेलं आहे. सोबतच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सांगितलंय की विषाणूचा प्रादुर्भावाच्या स्थितीच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटकडून शासनाकडून वेळोवेळी राबवण्यात येणाऱ्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या विचारात घेऊन आणि सोबतच परीक्षेच्या आयोजनाच्या अनुषंगाने आयोगाकडून फेर आढावा घेण्यात येईल आणि सदर माहिती जी आहे ही आयोगाच्या संकेतस्थळावर mpsc.gov.in यावर विशेष करून माहिती जी आहे ही अपडेट करण्यात येईल. तर सध्या तरी आपल्या समोर एकच माहिती आपल्याला बघायला मिळते की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने फक्त या 2च परीक्षा अशा आहेत की ज्याच्या दिनांकामध्ये बदल केलेले आहेत आणि विशेष करून या दिनांकाची माहिती लक्षात घ्यावी म्हणून तुमच्या समोर फक्त तुम्ही हा एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात की ज्यामध्ये तुम्हाला बघायला मिळते की राज्यसेवेची पूर्व परीक्षा जी येणाऱ्या 5 एप्रिलला होणार होती ती आता होणार आहे 26 एप्रिल रोजी आणि दुसरी एक्झाम आपली जी होणार होती ती म्हणजे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब परीक्षा, ज्याच्यामध्ये आपण PSI STI आणि ASO ही जी परीक्षा होणार होती आपली याची बाय डिफॉल्ट वेळ जी होती ती म्हणजे 3 मे, पण 3 मेच्या ऐवजी ती परीक्षा आता होणार आहे ती म्हणजे 10 मे रोजी. लक्षात येते मित्रांनो. तर नक्कीच सर्वांनी या अपडेटच्या संदर्भामध्ये सावध होऊन व्यवस्थित पद्धतीने आपल्या अभ्यासाचं नियोजन जे आहे हे कोलमडू न देता व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करणं चालू ठेवायचंय. लक्षात येते. आणि गव्हर्नमेंटकडून ज्या काही आपल्याला गाईडलाईन्स मिळत आहेत नवल कोरोना व्हायरसशी रिलेटेड किंवा जे काही आपल्याला सेफ्टीसाठी सांगण्यात आलेले नियम आहेत की जे काही आपल्याला फॉलो करणं खूप नितांत आवश्यकता आहे, तर या सगळ्या स्ट्रॅटेजीज आपण फॉलो करून नोवल कोरोनाला फाईट करून आपल्याला एक्झाम टॅकल करायची आहे. तर या एक्झामसाठी आपल्याकडे जो आता उपलब्ध वेळ असणार आहे यामध्ये व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करा, अभ्यासाचं योग्य नियोजन करून परीक्षेला आपल्याला सामोरं जायचंय. लक्षात येते. परीक्षेच्या नव्या तारखा पुन्हा एकदा लक्षात घ्या. अगोदर 5 एप्रिल रोजी होणारी परीक्षा आता 26 एप्रिलला होणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि दुसरी आपली कंबाईन एक्झाम जी होणार आहे PSI STI ASO ची पूर्व परीक्षा ती 3 मेच्या ऐवजी आता ती 10 मे रोजी होणार आहे. या संबंधित हे जे काही नोटिफिकेशन आहे हे तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर पण मी PDF जी आहे ही त्या ठिकाणी टाकलेली आहे. दुर्गेश मखवान MPSC हे माझं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नक्कीच याबद्दलचा अपडेट जो आहे हा महत्त्वपूर्ण मिळेलच, कारण यामध्ये मी ही PDF फाईल तिथे सुद्धा अपलोड केलेली आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या फ्रेंड सर्कल मध्ये सुद्धा जास्तीत जास्त फ्रेंड्स पर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल की एक्झाम मध्ये आता डेट मध्ये जो अपडेट आलेला आहे तो त्यांच्यापर्यंत सुद्धा माहिती होणं आवश्यक आहे. ओके फ्रेंड्स, थँक यू सो मच.
जय हिंद.